पहा नवीन एपिसोड्स एकदम ऍड फ्री. ताई कसली तयारी? अगं कसली तयारी म्हणून काय विचारतेस दुर्गी, हिच्या लग्नाची तयारी. म्हणजे 18 तारीख नक्की? तुला सांगितलं होतं ना आम्ही 18 तारीख फायनल. पण ते अधिपतींच तस म्हणून. ते आमच्यावर सोड, त्यात तू नग पडूस. लागला तू तयारीला लाग, बस्तावाल्याला बोलवून घे, सोन्याण्याचं आजच काय ते बघून घेऊ आणि मंडपवाला येईल आज, ते जेवणाचं पण काय ते ठरवून घे. हा वय, पर ताई आपण ते अंबाबाईच्या दारात लावायचं होतं ना लगीन. आता अधिपती लग्नाला तयार आहेत हे जास्त महत्वाचं नाही का? उगीच फाटे नको फोडायला. काय आता लग्न होऊ देत, मग नंतर जाऊ आपण दर्शनाला देवीला. काय कळतय ना? वा आज सोनं घेऊन घरी बोलवलंय आम्ही, ते आम्ही बघतो सगळं. तू बाकीच्या तयारीला लाग. हा मम्मी. काय ग दुर्गे, लक्ष कुठं आहे तुझं? आम्ही तुझ्याशी बोलतोय. नाही ताई, ते हे समजा एवढं पटापट व्हायला का नाही तर खरंच वाटेल ना ग, माझ्या चंचीचं लगीन आहे. अगं योगा योगाच्या गोष्टी असतात त्या, व्हायच्या तेव्हाच होतात. जा जा तयारीला लाग. हा लागते ताई, पर कॅश संपली आहे. संपली? वय कवाचीच संपली. वय ताई अगं लई खर्च झाला ती, म्हणजे ते 2-4 मोटारी बिघडल्या होत्या त्या दुरुस्त करून घेतल्या, परत ते हीटर स्विमिंग पूल मधला हीटर तो बी बदलून घेतलाय, आणि ते 2-4 नळ बी बदलून घेतल्यात. आणि हे समज केलं अवचढव पैसे होते ताई, ते कोरोना नंतर लई महागाई वाढल्या ना व म्हणून. एवढे पुरतील नव वही ताई, सध्या तरी पुरतील. ताई ते तू गडबडीत विसरली असशील म्हणून आठवण करून देते. ते चंचीला ते आपल्या घराण्याचे दागिने नाही देणार का? नाही म्हणजे पारंपरिक दागिने घालण्याची रीत असते नव म्हणून विचारलं. बाकी तू म्हणशील तसं, म्हणजे तू म्हणलीस नव तर नव. त्यात तू पडू नकस, आम्ही बघतो काय ते. जा तयारीला लागा. हा जा. आणि मला असं वाटतं प्रत्येक चुकलेल्या माणसाला एक चान्स द्यायला हवा. कधी कधी का नाही, चान्स मागायला पण लेट होतो. तुमचं काहीतरी बिनसलंय लई, मला सांगू शकता का? सरकार काही आणू का? मास्तरीन बाया. बर आणतो, चल. आणतो काय आणतो? त्या काय वस्तू आहेत का? कुत्र्याचं पिल्लू आहेत, त्यासने घेऊन आला. दोस्त काय बाबा त्यांना, अशा बरे येतील. आता लगीन आहे ना त्यांचं. पण तुम्हीच म्हणलं ना बा. अरे जोक होता. जोक केला ना झाला, सपला इजला जो जोक पंचगंगेला मिळाला. आपण तो आम्हाला आत्ता मिळाला, आधीच डोसके झिटलंय माझे. तुम्ही आणि डोसक्याची शिर उठवू नका. सा ढाकले सरकार, तुम्ही असं नका राहू बरं. हा आम्ही ना आत्ताच आत्ता मास्तर मायला घेऊनच येतो. डोसक्यावर पडलेस काय जरा गे तुमच्या. चला. कुणीकडं? लग्नाची तयारी सुरू आहे ना. मी काय तयारी करणार? तुम्ही नाही तर कोण करणार? एवढी लोक आहेत की
अहो पण कपडा लत्ता सोनं नाणं तुम्हाला पसंत करावं लागेल ना. आमच्या पसंतीला आता काय महत्व आहे काय अधिपती? नाही म्हणजे ते काय कपडे लत्ते सोनं नाणं सगळं तुम्ही ठरवा की आई साहेब. हे बघा तुम्ही म्हणशील ते कपडे मी घालणार, तुम्ही म्हणशील ते दागिने मी घालणार, ते सोनं मी घेणार, माझं काही नाही, तुमच्या मर्जीने होऊ दे. असं का बोलताय सा? अहो नाही म्हणजे एका माइंडनं होऊ दे आता सगळं. आणि आता मी ठरवलंय आता लग्न करायचं, आता भांडण नाही करायचंय. आणि माझं काय टेन्शन तुम्ही घेऊ नका, तुम्ही जे निवडाल ना ते मी करतो, तुम्ही फक्त सांगा मी तसं करतो. अगं आई बास किती घे घे. एक घास तिवचा आणि एक घास काऊचा. आणि अग आई बास आता किती खाल्लंय मी. अक्षु खा ना ग बाळा, उद्या लग्न झाल्यानंतर तुला भरवायला मला कुठे येता येणार आहे. हो आई आई अगं असं डोळ्यात पाणी का आणतेस? हे बघ आपल्या अक्षूच सगळं चांगलं होणार आहे. अगं नवरा तिचा प्रोफेसर आहे प्रोफेसर, आणि घरातले सुद्धा सगळे चांगले, डोळ्यात पाणी आणण्यासारखं काहीच नाहीये. उगाच आत्तापासून रडारड करू नकोस, अजून तिची पाठवणी करायला खूप वेळ आहे. मोठे आले मला सांगणारे आणि रात्री कोणाच्या डोळ्यात पाणी होत म्हणे. अग ते म्हणजे माझ्या डोळ्यात गदळ गेलं होत. रात्रीच्या वेळी कुठनं आलं गदळ? बाबा तुम्ही अक्षू अगे तिच्याकडे कुठे लक्ष देतीस? तुझ्या आईच माहिती आहे ना तुला, मी काही बोललो ना की त्याच्यावरती माझं काहीतरी काढणारच. जाऊ दे मी मस्त आहे, तू अजिबात काळजी करू नकोस आणि तिच्याकडे लक्ष सुद्धा देऊ नकोस. तुमचं चालू दे, बाहेर केटरिंगवाल्याचा माणूस आलाय, मी जरा त्याच्याशी बोलून येतो. हो आहो ते गोडाचं काय करायचं? एक काम कर ना, तू पण चल माझ्या बरोबर. म्हणजे गोडाचा कुठला पदार्थ काय कसा ठरवायचा ते आपण दोघं मिळून ठरवू. आहो हो एवढं ताट ठेवून आले. हो चाल आले ग बेटा. हो हो ताई फोटो काढून येत ना प्लीज. अगं आता किती फोटोज काढणारेस तू, मगाशी काढलेस ना. अगं जीजूंनी सांगितले ग पाठवायला म्हणून पाठवते. इरा एखादा फोटो पाठव, सारखे अपडेट्स द्यायची काही गरज नाही. अगं ताई माझं काहीच नाहीये, जीजूच विचारतात की अक्षरा काय करतीये, तिचं काय चालू आहे वगैरे. अगं पण तू नको सांगूस ना, बरं नाही दिसत ग ते. ठीक आहे नाही कर, बहिणीसाठी ना मी काही पण करेन. इरा काय? अच्छा पेपर्स पाठवले का? पाठवले मी कधीच. हो ताई म्हणतीये पाठवलेत. काय एक गठ्ठा राहिलाय? एक गठ्ठा असं कसं शक्य आहे? एक मिनिट एक मिनिट. हा एक एक मिनिट हा, समोरच्या ड्रॉवर मध्ये बघ, पहिल्या ड्रॉवर मध्ये बघ ना. एक मिनिट स्पीकर वर टाक. हा एक मिनिट हा मी चेक करते. नाहीये ताई. हा नाहीये गठ्ठा माझ्याकडे, तरी एक मिनिट मी चेक करते. कपाटात बघ. कपाटात काय आता? अगं हे जाणं काय तुझं पण ना. डोअर मध्ये बघ उजव्या साईडला. लवकर इरा.
फोन दे. हा हॅलो. हा गठ्ठा राहिलाय माझ्याकडनं, कसा काय राहिला काय माहिती, मलाच कळलं नाही. हो हो, मुलांचा रिझल्ट लावायचा ना. हो. नाही नाही, तुम्ही शिपाई काकांना नका पाठवू, काही गरज नाही, मी पाठवते कोणाला तरी. अच्छा, नरहरी दादा येतात का? ओके ओके, ठीक आहे. सॉरी हा, कसं काय राहिला मला कळलंच नाही. ओके ओके, बाय. विसरलीस इकडे हिरा, असं कसं शक्य आहे ग? माझ्याकडून अख्खा एक गठ्ठा राहिला तपासायचा. अगं ताई, लग्न आहे तुझं, राहिलं असेल गडबडीमध्ये, एवढं काय. आत्ताच्या आत्ता पेपर तपासून पाठवावे लागतील, नाहीतर मुलांचा रिझल्ट खोळंबून राहील. अगं आत्ता कुठे? अगं आत्ता कुठे काय, आत्ता लगेच दे मला गठ्ठा, दे पटकन. सर ताई, तुझं लग्न आहे, आता ह्या सगळ्यात कुठे पेपर चेकिंग करणार आहेस तू? मी एक काम करते, बाबांना सांगते. अगं नको, बाबांना सांगू नकोस, मीच तपासणार आहे पेपर, तू मला आधी गठ्ठा दे बरं. हे बघ, मी मार्क्स काढते, तू टोटल कर, दे. मी? हो. मग अशी म्हणलीस ना बहिणीसाठी काही करेन म्हणून. ठीक आहे, घे. हिरा ऐक ना, मला लाल पेन दे ना ते. नाही अगं. एवढं दागिन आहे तिच्याकडं, 50 तोळे तर असत्यात. या घराण्याचं अस्सल सोनं. चंद्रहार काय, लक्ष्मीहार काय, बांगड्या काय, हिरे कोंडवलेल्या माळा काय, बेंबी पर्यंत असल्या असल्या लांब लांब माळा आहेत तिच्याकडं. या समद सोनं पाहिलंय, त्या सोन्यावर माझा डोळा बी हाय. चंचे, या समद्या सोन्यामध्ये तुला मडलेली बघायची आहे मला. ती जुनं सोनं तुला देत नाही वाटत ती. पक्की त्या ज्वेलरीवाल्याला बोलवले म्हणजे नवं सोनं करणार ती, आणि असल जुनं सोनं ती स्वतःकडे ठेवणार, ते बी जपून. तुला सांगते, नवीन सोन्यामध्ये का नाही लई भेसळ असते. मम्मी पुन्हा काय बी टेन्शन घेऊ नको, एकदा का माझे डोसक्यावर राख सुद्धा पडू देत, मग बघ या मावशीच्या डोसक्यावर मीरा कशी वाटते ते. वय पर अधिपती समोर तुला गोडच वागायचं, म्हणजे ते लोक छळणार नाही तुला, कळलं काय? मॅडम ते मंडपाच. हा किती? सगळे मिळून 2 लाख होतील. किती? 2 लाख? ओय आख्या गावाला मंडप नाही घालायचा, फक्त या बंगल्याला मंडप घालायचाय. दुसरा बी आलता माझ्याकडं, तो म्हणला मी 80 मध्ये करून देतो. तुझा मॅडम ज्या क्वालिटीचं तुम्हाला काम पाहिजे ना, ते ना होणार एवढ्या पैशात. मग नको करू, जा तू. पण नेहमी मीच करतो इथे. आता नाही करणार. असं नका करू. 70,000 दिन. एवढे कमी? मग नको करू. तुला परवडणार नाही तर कशाला करतोस, जा चल. ठीक आहे, करतो. भुवनेश्वरी मॅडम आणि आमचे वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध आहे म्हणून करतो. मग फुकट करतो? फुकट कसं करणार मॅडम, कामगार आहेत, कामगारांना पैसे द्यायचे, माल आणायचा असतो. हे बघ, 20,000 आत्ता ऍडव्हान्स देते. ठीक आहे, बाकी समजा काम झाल्यावर. अना मला का नाही 3 लाखाचं बिल करून द्यायचं. काय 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 काय, डोळा फाडून कशाला बघायलायस? ते इन्कम टॅक्सनी द्यावं लागतंय भुवनेश्वरी मॅडम असते म्हणून म्हणलं. आणि हे बघ,
थोबाड उचकटायचा नाही, नाहीतर तिकडे फिरकू बी देणार नाही. हा कळलं काय? चला कामाला. का चंची? हा हे बघ, हे आपलं प्रॉफिट. आणि हे बघ, हे समजा खणात ठेव आणि कुलूप लावायला इसरू नकोस. शाई ग, पेपर तपासताना बरी होतीस तू. अग आता लग्न होऊन जाणार आहे ना मी, मग थोडं कर ना प्रेमाने. इमोशनल ब्लॅकमेल. थँक्यू. ए पण ताई, विनयला पैकीच्या पैकी मार्क आहेत आणि मितालीला फक्त एक मार्क कमी. हो मग. अग मिताली आणि विनय दोघही खूप हुशार विद्यार्थी आहेत, म्हणजे कधी ह्या विषयात हा पुढे असतो तर त्या विषयात ती पुढे असते. मला खूप होप्स आहेत दोघांकडूनही. दोघही ना काहीतरी काहीतरी खूप मोठं करणार बघ तू. विनय तर सायंटिस्ट होईल नक्कीच आणि शाळेचं नाव मोठं करेल. पण ताई अगं, काहीच चूक नाही सापडली. हो खरंच पैकीच्या पैकी मार्क. काहीही चूक नाहीये, एका अक्षराची पण नाही आणि मात्रेची पण नाही. ताई मला काय वाटतं माहिती का, तू ना त्याचा अर्धा मार्क कमी कर, म्हणजे जमिनीवर राहील तो. नाही गैरा. अगं विनय आधीच खूप खचलाय आईमुळे, त्याला घरून सपोर्ट नाहीये शिक्षणासाठी, पण तरीही बिचारा धडपडत असतो आणि शाळेत येत असतो. माझी अशी इच्छा की देवाने खूप यश द्यावं त्याला. तू टॉपर आहे या वर्षीचा माहितीये तुला? ताई अगं शाळेबद्दल मुलांबद्दल बोलताना किती चेहरा खुलतो तुझा. सॉरी तुम्हाला उगाच इकडे यावं लागलं, माझ्याकडून गठ्ठा कसा विसरला काय माहिती. ठीक आहे मॅडम, काही प्रॉब्लेम नाही. अरे सांगू का, आपल्या शाळेतली मुलं तुमची लय आठवण काढतात. हो ना, मला पण खूप आठवण येते मुलांची. लग्न झालं ना की मॅडम तुम्ही लवकर शाळा जॉईन करा, मुलं तुमची वाट बघते. हो तर मी पण वाट बघते, कधी एकदाची माझी सुट्टी संपते आणि मी शाळेत येते. बरं मग मी येऊ का मॅडम? हो हो. इरा, इरा दादा लग्नाला यायचं. हा हो, म्हणजे काय आम्ही दोघही येऊ, मी आणि माझी बायको. हे घ्या. चला येतो मॅडम. हो हो थँक्यू. मग काय तुम्ही घोडीवर बसणार? घोडी बिडीवर बसत नसतोय मी. हे लग्न आपलं, त्या बिचाऱ्या जीवाला कशाला त्रास. ते आपलं उन्हातानाचं झापडं लावून उभं असतंय समोर, आपण बोंबलत त्याच्यावर बसायचं, डीजेवर नाचायचं, त्याला कशाला तरास. अहो भाऊजी मी तसं नाही म्हणते, म्हणजे मला म्हणायचं की तुम्ही लग्नासाठी तयार झालात. आता दुसरा काय पर्याय नाही हो. मास्तरीन बाईंनी त्यांचं लग्न ठरवलं, काय राव्या आम्ही एक कम नशिबी. आमचं लव सुरू व्हायच्या आधीच बोंबलायला बंद पडलं. कुणासंग तरी लगीन केलं पाहिजे आणि या लग्नामुळे निदान आई साहेब तरी खुश होतील. चला भाऊ आपण एकदा बोलूया का? कोणा संघ? अक्षरा संघ. हा आणि भीक मागतो, माझ्या संघ लगीन करा, माझ्या संघ लगीन करा, आम्ही रस्त्यावर पडलोय. काय लगा वंक्या डोंक्या, तू बी काय सांगतोस मर्दा. अधिपती सूर्यवंशी आहे मी, रस्त्यावर पडलेलो नाही, आपल्याला बी मान आहे, नाही तर नाही गेले उडत. भाऊ आपण एकदा काय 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 नाही रे वंक्या, तू उगाच मला गळ घालू नको, सांगतो तुला. मास्तरीन बाई असतील भारी, पण त्यांच्या घरला आपल्या समोर पावशीर नको. मी नाही विसरू शकत त्यास मी. पण जाऊ दे, आता काय जे काय माझ्या मनात आहे ते माझ्या मनात राहील. आता काय पर्याय का दुसरा? त्यांच्यासारखी अख्ख्या जगात कोण, या जगात काय अख्ख्या तीन जगात कोण नसणार. पण
आपली लव्ह स्टोरी एकतर्फी होती म्हणायची, हिथंच संपली. आता काय त्याचं होऊ शकत नाही. आता आईसाहेब, आईसाहेब सांगतील ना ती पूर्व दिशा बघ आता बास. आणि एवढी वर्ष काय होत्या काय मास्तरीन बाई, मी तेच म्हणलं एवढी वर्ष काय नव्हत्या, मी जगलोच ना काय, मेलो काय, इथनं पुढं बी काय मरत नाही, त्याला काय होतंय, जगतोय मी गे आणि चांगलं सुखात जगणार जबरदस्त, काय होत नाही. आणि शिकलेली माणसं नको आहे दादा, आपलं ठरलंय, ये ना रावणच असते ती, दहा तोंडाची रावण, दुसरा शब्द नाही असणे. नको नको शिकलेली बायको नको, ए नको, ठरलंय आपलं. तुम्ही थांबा इथं, घरी थांबा, तुम्ही लगेच निघू नका, हा महत्वाचं काम आहे इथं. बघा जरा मदत करायची आईसाहेबांनी, त्यांच्यावर लोड यायला नको, घरात कार्य आहे. काय रवा पव्या, हो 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 हो, नुसतं होय म्हणू नका सा, आणि मुंडे हलवू नका, आणि माझ्या मागामागे शेपटावणी फिरू नका, इथं जरा कामाचं बघा. आणि वहिनी आज जरा तुम्ही बी वेळ काढा, हा इथं बघा जरा कामाचं नियोजन काय काय लागतंय, कसं कसं लागतंय, हा आणि टाका एकदा त्या अक्षदा आमच्या डोसकावर व्हा मोकळ. आपण वहिनी साहेब, वहिनी तुला बघ जोडून काढीन बघ, आता वहिनी साहेबांचं नाव काढलंस तर.